केस वाढलेत केवढे आणि काय ती दाढी वाढल्या. कापते आधी. थांब घे. अगे सलून बंद आहे ना म्हणून. घरात काप. अगे सलून मध्ये बरी, घरात जमणार नाही. अरे लॉकडाऊन मध्ये काहीतरी शिक, जेवण निदान करू शिक. बाईस थांब घे. बघा त्या वाढत असता. घे ऐक, तू हयत बसून राहू. आताचं जेवण मी करतलंय. थांब तू आता बघ. काय कर मग माझा जेवण करतो लोक. साडेसात वाजले. काय रे झालं की नाही तुझा? काय करतो रे? नारळ फोडते. पहिलो नारळ जेवणाक लागता तो नारळ. नऊ वाजले. एक नारळ फोडूक 2 तास. मेल जेवण करतलो. ओलो दिसता. ओलो ओलो असा ना वाईस ये लागता. सुको असतो ना, सुको तो एवढा झालं असतो. ओलो आगे उठणार नाही. ओलो ओलो पहिलोच नारळ माझा. अरे देवा काय या. आगे शिकतय मी. ये लागतो जरा. काय केलंस या? चपाती भाजलंस का मस्करी केलंस? कर आपली सगळी. मेल चपाती करतलो. खा आता तूच. हे बघ, जेवण बनवणं सोप्या नसता. मी आता तुला सांगतोय तसा तू कर. कळला? मान हलवू नको, तरच जेवण येताला करू. चल किचन मध्ये. हे बघ, असं येऊ खया लाटूक. बघून ठेव. असं लाटूक येऊ खया. बघ अशी फुगवायची चपाती. अशी शेकली पाहिजे चपाती.
मस्त फुगली गे. मग अशी येऊ काही करू. तेल लावायचं झालो. करशीत ना. हे बघ एका झटक्यात फोडायचो. कळला मा. करशीत ना. हे बघ असे सोलूचे असतात. कळला. हे बघ असं सोलायचा. चे दाणे काढायचे आणि सालपट टाकायचा. कळला. सालपटाची टाकायची. खातस काय मेल्या सोल. एक दाणा तू पण ना. कळलं ना जेवण कसं करतात का. जेवण करणं सोपं नाही. जेव आता.